नमस्कार. आज आम्ही तांबडे अळसंद उशली करया. उशली करच्या काम जाय तांबडे अळसंद हो आम्ही 8 तास उदकात तिंबून थोडे मीठ घालून कुकरात शिजवून घेतला. कांदो, सांबार पिठो, तेल, आले लसूण क्रश करून घेतला. ग्रीन मिरसांग, कोथिंबीर पालो, सोय, लिंबू आणि मीठ. सगळ्यात पहिली एक कायलीत थोडी तेल हुनकन घेऊया. तेल हुन जाल की क्रश केले आले लसूण घालून त्याचे हरव वास वतपर्यंत भाजून घेऊया. आता हरवी मिरसांग घालून त्याची तिखसण सुट्टेपर्यंत 1 मिनिट भाजून घेऊया. मिरसांग भाजून जाल की कांदे घालून कांदे बी थोडा वेळ भाजून घेऊया. कांद्याक जरा गुलाबी कलर येतपर्यंत भाजल्या पुरो. त्याच्यानंतर तातूंत फडणे पाल घालून आणि थोडा वेळ भाजून घेऊया. मसाला घातल्यानंतर मसाला कांदो करपूचा ना म्हण आम्ही अळसंद शिजेल थोडे उदक हांग घालून घेतला. आता कातून दवरील सोय घाल्या. त्याच्यानंतर सांबार पावडर घाल्या. जाय जाल्यार गरम मसाला पावडर यूज केला बी जाता. आणि शिजेल अळसंद घाल्या. आम्ही अळसंद शिजयतना मीठ घाला. तश म्हण कांदे आणि सोयेक पावश तितली मीठ घाल्या पुरो. सगळं बरेकन मिक्स करून घेऊन 5 मिनिट उबेचेर शिजचे दवरया. आणि अखेरेक 1 लिंबे रोस घालून सगळं बरेकन मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करया. ही उशली गरम गरम चपाती फुलकी बरोबर खावच्या खूप बरी लागता. तुम्ही ही उशली घरात ट्राय करा. आमगेल हो व्हिडिओ आवडल्यार लाईक आणि शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.